दाढ़ी पिकली का तुझी तेरे अजून आमच्या वर्गात बसतेस बुरप्या माझ्या आयटमच्या बाण सांगितलंय जो पात्र तू आठवी पास होत नाहीस तो पात्र तुला माझी पुरगी देणार नाही म्हणून झक मार तुमच्या वर्गात बसायला लागतंय पण 30 वर्ष वय झालं तरी अजून पास झालेलो नाही मी ते राहू दे वय ब्या शाळेत जाताना लय दिवस झालं कोणाची खोड काढल्यान त्यामुळे जिंदगीत मजा नाही आल्या का ती बघ इटून संडास निघाले मग काय करूया तिचा जाऊन धुया अरे माकडा धुयाचा नाही चल सांगतो काय करायचं काय हिरवी झाडी काय ती माझे पिळ डोंगार काय तो घाण वास ओके मध्ये एकदम सगळं शिर्या ती बघ इटून संडासला बसलंय मग काय करायचं तू याच तेच माकडा तुला लय धुयाची हाऊस आल्या रे जा धुय झाला तर मुका घ्यायचा त्याचा बघ की जरा मी काय करतोय अरे कोण आहे तो सुकायचा तांब्या सांडला माझा शिर्या शिर्या थांबा तुमच्या आईला थांबा बराज मी भगवान शिकवणार आहे आपला पूस माग सर तुमचा विषय विज्ञान आणि भूगोल कुठे शिकवताय काय बेटा तोंड भर कर नाही तर या खोऱ्यात घालून तुला बाहेर टाकीन बॅग माझा भूगोल शिकवायचा मूड झाला मी भूगोल शिकवणार सर शिकवा लवकर मला थोडा वेळ नंतर आयटमला आणायला जायचं आहे आयटम म्हणजे आयटम टमत नाही यायला लागल्या तिला आणायला जायचं आहे बार बार आहे काम कर तू पुढे ये जरा मला सांग इकडे ये मला सांग आपली जी पृथ्वी आहे ती गोल काय कारण ती चपटी नाही म्हणून गोल आहे गाव दे पण खाली चपटी नाही म्हणून गोल आहे म्हणला आहे खोय तू पुढे पण मला सांग पृथ्वी गोल काय सर वर्गाची बोर काय मिली ती सारखं सारखं मलाच प्रश्न विचारताय भोंगिया विचारलं जे प्रश्न ते उत्तर दे पृथ्वी गोल काय अहो माझा आजचा गणा शिल्पकार होता शिल्पकार त्याने गणा ठोकून ठोकून गोल केली तुमचं काय म्हणणं मी उद्या मध्ये शाळेला येऊ का नको ये बाबा शाळेला ये तू बस खाली माझ्या चुकलंय तुला विचारून सर आता तुम्ही सांगा पृथ्वी गोल का असते आईला मलाच माहित नाही का गोल आहे ते बर पोरानो मी सांगतो का गोल आहे ते ह्याचा शिल्पकार आता माझ्या ओळखीचा होता हे जे आजच्यानं ठोकून ठोकून पृथ्वी गोल केली मी माझ्या डोळ्याने बघितलंय सर तुम्हाला ज्या विषयाचं परफेक्ट येते का नाही त्याच विषय शिकवा मी करता तू माझ्या मागे लय काम आहे त्या काम परत कर शाळेत बसा दे सर आतू काय या वैभ्या शाळेला उशीर का झाला सर काल रात्री सपनात मी अमेरिकेला गेलो होते मला नाही तिथं यायला उशीर झाला आणि शिंदे तुला का उशीर झाला रे ते वैभ्या अमेरिकेला गेलत का नाही मागा आला का नाही तो मी त्याला इमानाच्या स्टँडवर आणाय गेलतो असं आहे काय मी पण काल रात्री आलेलो तुमच्या मागण कशाला इमान चालवायला पडे ना ना काय झालं वरडायला त्या दोघांनी मी संडासला बसलो होता आणि पण माझा तांब्या सांडलाय काय तांब्या सांडला मग ना ना तू ढोंगा धुतलंस कशाला नाही धुतलेले म्हणजे पुसलंय कशाने दगडाने ना ना खातर जागरला मास्तर ती दोघं इथं जायती मास्तर त्या दोघांनी चांगली शिक्षा झाली पाहिजे ना तर मी फोडून काढतो त्यासनी चांगलं चौपून काढतो त्यासनी तू जागरला ना ना चांगलं धुवून काढ त्यांचं आपलं चांगलं धुवा त्यासनी हा इकडे या वाईफ यांची द्या आता सुट्टी नाही तू बसली सर चुकलं आमचं परत असं काय करत नाही अरे तोरण मार ना इकडे गमजे सांगतो मी पार कसाने नाना संडास गेल्यावर मी पण त्याचा दगून मारून तांबे टिपलेला आणि पाणी साडलेलं आहे चांगलं दोन तीन वेळा टिपलेला पण अजून त्याला घावलेलंच नाही पण मी इथं अजून गेलेलोच नाही नाना रे चेष्टा केली तुझ्या तर आता ती सगळं जाऊ दे तुम्ही कोण आधी ती सांगा मी तुमची नवीन मॅडम आहे आजपासून मी तुम्हाला हिंदी विषय शिकवणार आहे मॅडम नाव काय तुमचं फरसाने मॅडम शाबास एक मापटे सर दुसरा चिरमोरी सर तिसरा गेला फुटाने सर आणि त्यात भर टाकायला तुम्ही फरसाना मग जरा चिचच पाणी टाकलं की भेळच तयार होत्या मूर्खा गप्पा बस नालायका सारखं काहीतरी फालतू बोल नकोस आणि मुलांनो आज मी तुमची हिंदीची उजळणी घेणार आहे बघूया कोणाला काय काय येतंय ते विचारा विचारा सगळं येते मला ए दाढीवाल्या तू ये पुढं हॅलो मुझे तुम्हारी आज की दिनचर्या बताओ दिनचर्या ती आणि काय असते तिकडे
मूर्खा, दिनचर्या म्हणजे सकाळी उठल्यापासून तू काय काय करतोस आणि दिवसभराची दिनचर्या ते सांग. हिंदीत सांगू का मराठीत सांगू? हिंदीत सांग. हिंदीत वे मैं सकाळी 9 वाजेपासून हातरून मी पादत पडता हूँ. उसके बाद मेरी आई आकर ढुंगणावर वळतोस तर दांडके से मारती है और मुझे उठाती है. और आगे? आगे उसके बाद मेरी माँ मेरी आई मुझे बोलती है जा पर्डे में शेरडिया पोम लिया उसको वैरन पानी दिखा. उसके बाद मैं उसको वैरन पानी दिखाता हूँ और बाद में सुल की राखकुंडी से दांत घासता हूँ. उसके बाद खाना खाता हूँ और शाळे के दिशे से आता हूँ. येताना गावातले कुठले लोक दिसले तर उसकी माप काढता हूँ टिंगल टवाके करके आता हूँ. और रस्ते में बरसात भादा भादा पड़ने लगे तो इरिया के खोल पोते की खोल डोसके में डालकर शाळे में आता हूँ. अरे रे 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 त्या हिंदीची पार वाट लावलीस बघ तू, निम्म हिंदी आणि निम्म मराठी. आय ना एवढं चांगलं सांगून पण असं करता मॅडम तुम्ही? हे जर निबंध म्हणून बोर्डाच्या पेपर मध्ये लिहिला असता काय 10 पैकी 22 मार्क पडले असते मला. बरं तुला मी अजून एक प्रश्न विचारते. पृथ्वी के अंदर लावा आहे तो बाहर क्या है? अंदर लावा आहे तो बाहर बाहर विवो ओप्पो सॅमसंग सगळे. मूर्खा, मी लावा रसाबद्दल विचारलं, मोबाईल बद्दल नव्हे. मला वाटलं मोबाईल बद्दल विचारताय. गबस गाबड्या, तुझी काय सुधारायची लक्षणं दिसत नाहीत बघ मला. मी जर तुझी आई झाले ना तर 2 दिवसात सुधारशील. तुम्ही माझी आई होणार मॅडम? 2 मिनिटं मा पप्पाला सांगून येतो तुमची लाठ लागणार आहे. डीजे सांगा वरतील घोडं सांगा म्हणतो. गबस नरसाळ्या, लागला लगेच पप्पाना सांगायला. बस खाली तू पुढे ये रे. मी तुला हिंदीतले एक म्हण सांगते, त्याचा मला अर्थ सांग. सांगा की? हात कंगन तो आरसी क्या? सोप्पा आहे मॅडम, जो लड़के हात में कंगन पहन कर गाड़ी चलाते पोलीस उनसे आरसी बुक नहीं मांगते. धन्य आहेस तू माकडा, काय पण फालतू सांगतेस. बस खाली ए तू ये रे पुढे. तू सांग हात कंगन तो आरसी क्या? कंगना रानावत हातात आरसा घेऊन गाडी चालवते असा अर्थ आहे याचा. बस खाली, सगळा वर्गच गंड आहे. मॅडम मी सांगू का? सांग बरं. प्रत्यक्ष को प्रमाण की आवश्यकता नाही होती असा अर्थ आहे त्याचा. शाबास, बरोबर उत्तर दिलंस बाळा तू. बर मुलांनो, मी तुम्हाला होमवर्क देते, तो उद्या करून आणायचा. सांगा मॅडम काय होमवर्क करून आणायचा? हिंदीतल्या 5 म्हणी आणि त्यांचे अर्थ लिहून आणायचे. आणि जो कोणी आणणार नाही होमवर्क करून त्याला उलटा टांगून मारणार. आणतो मॅडम, फिकर नॉट फिकर नॉट. ए तू पुढे ये रे. तू सांग मधुमक्खी हमें क्या देती है? मधुमक्खी कुछ देती नहीं, नुसती चावते मऊ काढा गेले. माकडा, मधुमक्खी शहद देती है म्हणजे मधमाशी आपल्याला मध देते. आता पुढच्या प्रश्नाचं उत्तर सांग. बकरी हमें क्या देती है? दूध देती है. गुड. मुर्गी हमें क्या देती है? अंडा देती है. एकदम बरोबर. आता पुढच्या प्रश्नाचं उत्तर सांग. मोठी भैंस हमें क्या देती है? होमवर्क देती है. बोला मी काय तुला म्हैस वाटते? बस खाली. ओ मॅडम दूध देते दूध. बस खाली मूर्खा कुठला? तू येडे पुढे. मी तुला हिंदी मध्ये एक वाक्य सांगते, ते इंग्रजी मध्ये भाषांतर कर. सांगा मॅडम. नागेशने मुझे मुक्का मारा. मॅडम मुक्का देती ती मारत नाही ती मुक्का. मूर्खा, मुक्का म्हणजे मुक्ती मारली. असा आहे वी. हां सांग मला आता. नागेशने मुझे मुक्का मारा इंग्रजी भाषांतर. नागेश नाग पंचमी म्हणजे? आओ मॅडम नागेशला मी नाग म्हटलं लाडाने. नाग पंचमी. खुबला का? काय येत नाही तुला. बस खाली. खुबला का? बस खाली बसतो.